गॅस न चालवता फक्त 10 मिनिटांमध्ये एकदम डिलिशियस अशी मोदक रेसिपी घेऊन मी आज आलेली आहे। हाय नमस्कार, मी सुप्रिया, सोनचाफा मराठमोळी चव यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण गॅस न चालवता एकदम परफेक्ट असे मावा मोदक बनवणार आहोत। एकदम सोपे आहेत आणि खायला तितकेच स्वादिष्ट। चला तर मग आपण सुरुवात करूयात। त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला 1 वाटी दूध पावडर वापरायची आहे आणि ही दूध पावडर याचबरोबर पाव वाटी आपल्याला दूध लागणार आहे। अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि थोडीशी वेलची पूड आणि याचबरोबर 2 पदार्थ आहे ते मी पुढे सांगणार आहे। पहिल्यांदा आपल्याला दूध पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला वेलची पूड सुद्धा टाकून घ्यायची आहे। आता हे छान मिक्स करून घेऊयात। फक्त 10 मिनिटांमध्ये आपण जवळपास अर्धा किलो मोदक बनवू शकतो। इतके टेस्टी होतात की तुम्ही या गणेश चतुर्थीला 10 दिवसामध्ये 2 ते 3 वेळा नक्कीच बनवसाल। आणि हे मिक्स करून झाल्याच्या नंतरनं आता थोडं दूध टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। आपल्याला पाववाटी दूध लागेलच असं नाही, थोडं जितकं लागेल तितकं हे दूध वापरायचं आहे। आणि एक गोळा झाला की यावर पाव चमचा तूप टाकून घ्यायचं आहे। तूपसुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं जेणेकरून त्याचं टेक्स्चर खूप छान येईल। आणि हे पीठ असं मळून एकदम सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे। आणि तूप टाकल्याच्या नंतरनं आता पुन्हा आपण 1 ते 1.5 चमचा पिठी साखर वापरणार आहोत। ही सुद्धा यामध्ये छान मळून घ्यायची जेणेकरून हे पीठ एकदम सॉफ्ट बनलं जाईल। तुम्ही जर गोड जास्त खात असाल तर कमी जास्त पिठी साखर करू शकता। आणि दूध पावडर ही हलकी गोड असते त्यामुळे मी पिठी साखर या ठिकाणी कमीच वापरलेली आहे। एकदम मीडियम गोड असे हे मोदक तयार होतात। आता आपलं पीठ रेडी आहे। पहिल्यांदा छोटा एक गोळा घ्यायचा आणि मोदकाचा जो साचा आहे त्याच्या एका साईडला हे पीठ जे आहे ते छान दाबून प्रेस करून भरून घ्यायचं आहे। आता आपण तूप वापरले होतं पीठ मळताना त्यामुळे याला मोदकाच्या साच्याला तेल किंवा तूप लावायची काहीच गरज नाहीये। आणि दोन्ही साईडला व्यवस्थित हे भरून घेतलेलं आहे। आता एक छोटा गोळा घेऊन मध्यभागी ठेवून देऊयात आणि हा जो साचा आहे तो बंद करून घ्यायचा आणि खालच्या साईडने दाबत आपल्याला जितकं पीठ बसेल तितकं हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे। तुम्ही मनुके ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये ग्राइंड करून ह्या मोदकाच्या मध्यभागी स्टफ करू शकता। म्हणजे स्टफिंगवाले मोदकसुद्धा तुम्ही बनवू शकता। अशाच पद्धतीने खूप छान लागतात। किंवा काजू बदामची पावडर बनवायची आणि या मिश्रणामध्ये मिक्स करायची, याने सुद्धा टेस्ट अजून वाढेल। आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत आणि आपले परफेक्ट मोदक बनून तयार आहेत। दिसायलाही सुंदर आहेत आणि तितकेच खायला चविष्ट लागतात आणि कमी टाईममध्ये होतात त्यामुळे करायला सोपे सुद्धा आहेत। एकदा नक्की करून पहा। केल्याच्या नंतरनं कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील।